हा फॉर्म्युला फॉर्म्युला काय 21 23 खाली काय 21 23 काय नाव काय तुझं ICPM खाली काय ICPM करेक्ट आहे आज डॉक्टर ती सायन्स म्हणतात डेंटल डॉक्टर डेंटिस्ट डॉक्टर डेंटल डॉक्टर मेंटल डॉक्टर मेंटल नाही डेंटल एवढं डेंटल सायंटिस्ट इकडे डेंटल सायन्स असं त्याला म्हणतात करेक्ट आहे जर समजा मला करायचं म्हणतो तर कसं करणार हा सांगा इथं हाय इथं मुद्दा माना सी इथं इथं मोठ्यानं इथं सी पी एम करेक्ट आहे हे झाले फिजिकल वरचे इकडे किती झाले टोटल 8 इकडे झाले टोटल 8 इकडे झाले टोटल 8 both the combinations total are 16 म्हणजे total 16